माझ्या महाराष्ट्रातील बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, नमस्कार, जय महाराष्ट्र। आज मला महत्त्वाचं जे सांगायचे की 20 तारखेपासून जे काही सगळं ठप्प झालेलं आहे, अर्थचक्र आपल्या या कोरोनाच्या चिखलात रुतलेले आहे, अर्थचक्र हे पुन्हा फिरवायलाच पाहिजे, नाहीतर कोरोनातून आपण बाहेर पडू आणि आर्थिक संकटात म्हणजे आगीतून फोफाट्यात। आणि त्याच्यासाठी उद्यापासून परत एकदा गणपती बाप्पा मोर्या करून काही ठिकाणी आपण याला मोजक्या आणि माफक स्वरूपात परवानगी देत आहोत। त्याबद्दल सुद्धा मला थोड्याशा गोष्टी स्पष्ट करायच्या आहेत। आता एकूण राज्याचं जर का चित्र आपल्या डोळ्यासमोर आणलं तर काही जिल्हे सुदैवाने हे शून्य रुग्णाचे आहेत, शून्य, तिकडे एक सुद्धा रुग्ण नाही आहे आणि तो होताही कामा नये। काही ठिकाणी जे थोडेसे होते त्याच्यात आता घट येत येत येत, म्हणजे नवीन रुग्ण नाही आहे आणि त्याच्यात वाढ होत नाही आहे, आहेत दुसरं बरे होऊन घरी चाललेले आहेत। मग आपण थोडे झोन केलेले आहेत, रेड झोन, ऑरेंज झोन, ग्रीन झोन। रेड झोन साहजिकच आहे, जिकडे आज देखील रुग्णांच्यामध्ये संख्येमध्ये वाढ होते ते रेड झोन आहेत। ऑरेंज झोन जिकडे रुग्ण आहेत पण नवीन वाढ तशी झालेली नाही आहेत। आणि तिसरं ग्रीन झोन, म्हणजे तिकडे शून्य आहे। तर ह्या खास करून ग्रीन झोनमध्ये आणि ऑरेंज झोनमध्ये आपण माफक स्वरूपामध्ये उद्योगधंद्यांना परवानगी देतो आहोत, याबद्दल सूचना या तळागाळापर्यंत गेलेल्या आहेत। आजपर्यंत आपण काय करत होतो, फक्त आणि फक्त जीवनावश्यक वस्तूंच्या उद्योगांना आणि त्याच्या मालवाहतुकीला परवानगी देत होतो। आता जिथे जिथे शक्य आहे त्या उद्योजकांना सुद्धा आपण सांगतो आहोत की जर तुम्ही तुमच्या मजुरांची काळजी, कर्मचाऱ्यांची काळजी तुमच्या त्या आवारात घेत असाल, आम्ही धान्य पुरवठा करू, तुमचं रॉ मटेरियल येईल, सगळं काम तुम्ही करा, मजुरांची ये जा होता कामा नये। कारण हे जे काय माल वाहतूक वेगळी आणि व्हायरस वाहतूक वेगळी, आपल्याला व्हायरस वाहतूक नाही करायची, आपल्याला माल वाहतूक करायची। म्हणून माल चालू राहील, त्याची वाहतूक चालू राहील, पण व्हायरस बंदी ही राहणारच, व्हायरसची वाहतूक होणार नाही। ही व्हायरसची वाहतूक ही कळत नकळत होते आहे आणि म्हणून आता मला कोणताच धोका पत्करायचा नाही आहे, अजिबात नाही आहे। जे तुम्ही आतापर्यंत सहकार्य केलेत मला माहिती आहे खूप कठीण आहे, काही न करता शांत बसून राहायचं ह्याच्यासारखी दुसरी मला नाही वाटत दुसरी कोणती शिक्षा असेल, पण ती शिक्षासुद्धा तुम्ही एक तुमचं कर्तव्य म्हणून भोगता आहात, सोसता आहात। तुम्ही शिस्त पाळताना मी दुसऱ्याला शिस्त नाही मोडू देणार, अजिबात नाही, कारण ती आता परवडणार नाही आपल्याला। आणि त्याकरता आपण ह्या काही गोष्टी सवलती म्हणा किंवा थोडीशी एक हातपायाची, म्हणजे बराच वेळ अंग आखडून गेल्यानंतर हळूहळू हळू आपण सुरू करतो ना, तसं सुरू करायचं आहे। एकदम उठून उड्या मारायला लागलं तर पुन्हा काहीतरी व्हायचं, तर तसं नाही, हळूहळू हळूहळू शिथिलता आणत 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 आपण पुन्हा पूर्वपदावरती यायचं आहे। आणि त्याच्याकरता या काही ज्या मुभा म्हणतो आहे त्या आपण देतो आहोत। त्याच्यामध्ये साहजिकच आहे, शेती आणि कृषी ह्याच्यात पहिले बंधन नव्हतं, आत्ताही नाही, राहणार नाही। जीवनावश्यक वस्तू, त्यांचा पुरवठा, त्यांचं उत्पादन, ह्याच्यात कुठेही एक रुकावट येणार नाही। इतरही काही ज्या काही गोष्टी आहेत त्याचीसुद्धा वर्गवारी केलेली आहे केंद्राकडनंसुद्धा, आजच आत्ताच एक सूचना आलेली आहे, सूचनांची नियमावली आलेली आहे, त्याच्याप्रमाणेसुद्धा काही होईल। म्हणजेच काय की एक लक्षात घ्या की जिल्हा जिल्ह्याच्या विषयी आपण उघडत नाही आहोत, अजिबात नाही। या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात जायला अजूनही परवानगी दिलेली नाही, फक्त माल वाहतूक होत राहील, पण आपण तर घरातच राहायचं आहे। जिल्ह्यातल्या जिल्ह्यात जिथे, म्हणजे हे जिल्हे जिथे त्याच्यात काही शून्य आहे, ग्रीन झोन आहे, तिथल्या तिथे, म्हणजे तिथे आता कोरोना नाही आहे, त्याच्यात आपण तिथल्या तिथे ये जा करायला देतोय, दुसऱ्या जिल्ह्यात त्या त्या जिल्ह्यात देतोय, पण ह्या जिल्ह्यातली माणसं त्या जिल्ह्यात, त्या जिल्ह्यातली माणसं ह्या जिल्ह्यात, हे आता तरी आपण होऊ देत नाही आहे। किमान 3 मेपर्यंत तरी हे बंधन आपल्याला पाळायचे आहे। आणि हे करताना मला साहजिक आहे की काही जणांच्या मनासारखं होत आहे, ते आपल्याला आशीर्वाद देत आहेत, माझं कौतुक करत आहेत, उद्धवजी चांगलं काम करत आहेत। काही जणांच्या मनासारखं होत नाही आहे, साहजिकच आहे, ते माझ्यावरती थोडेसे रागावले असतील। खास करून मी माझ्या पत्रकार बांधवांना सांगतो आहे, पत्रकार बांधव, कारण काल आपण एक नियम सगळ्यांना सांगितलं की वृत्तपत्रांवरती बंदी नाही आहे, अजिबात नाही आहे। वृत्तपत्र ही जसं आपण पेपर स्टॉल म्हणतो तिथे उपलब्ध करायला काही हरकत नाही आहे, पण खास करून
मुंबई पुणे जिथे रेड झोन आहे तिथे मात्र घरोघरी वृत्तपत्र आज तरी टाकू देणं हे मला योग्य वाटत नाहीये. मला कोणाशी वाद नाही करायचा की यांनी काय होतं त्यांनी काय होतं. नाही, कदाचित माझी भीती अनाठही असेल, भीती अयोग्य असेल, मला कोणी वाईट म्हणतील म्हणू देत. मी महाराष्ट्रासाठी वाईटपणा घ्यायला तयार आहे, जरूर तयार आहे. जर माझ्या महाराष्ट्राचं भलं होणार असेल आणि त्याच्यासाठी मी वाईट ठरत असेल तर मी वाईटपणा घ्यायला तयार आहे. अत्यंत नम्रपणाने जसं तुम्ही माझं कौतुक करता तसंच हा वाईटपणा सुद्धा मी स्वीकारायला तयार आहे. पण कृपा करून आत्ता ह्या आणीबाणी म्हणजे हे आरोग्यविषयक आणीबाणी असताना त्याच्यात मला कोणताही धोका घ्यायचा नाही आहे. अयोग्य योग्य हे उद्या कळेल, पण समजा कुठे काही फटकन काही घडलं तर मला आता मुंबई पुणे आणि इतर कुठे काय असेल तिथे हे कोणत्याही परिस्थितीत संकट संपवायचंच आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की आजपर्यंत जसं तुम्ही मला सहकार्य केलं तसंच सहकार्य हे मला नाही, आपण आपल्याला स्वतःला सहकार्य करतोय. याचं कारण आज तरी ह्या रोगावरती औषध आलेलं नाही, कोणती लस आलेली नाहीत, प्रयोग सुरू आहेत, पण असं ठामपणे कोणी सांगत नाही हे औषध घ्या म्हणजे पी हळद आणि हो गोरी, असं काही नाही आहे. अजूनही असं सापडलेलं नाही आहे. ते सापडेल तेव्हा हे सगळीकडे होईल, मग ही भीती कमी होईल. पण आत्ता तरी याच्यापासून लांब राहणं हे एवढाच हा एकच उपाय आपल्याकडे आहे. आणि त्याकरता मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना सांगतोय की एकतर जरी ही थोडीशी मुभा आपण सर्वांना देत असलो तरी नागरिकांना कृपा करून विनंती आहे की आपण मात्र घराबाहेर पडायचं नाही आहे. अत्यंत आणि अत्यंत आवश्यक असेल तेवढ्यापुरतंच घराबाहेर पडा. पडताना घरगुती मास्क असेल तो वापरा. आल्यानंतर म्हणजे काही ठिकाणी अँटी कोरोना पोलीस, मला समाधान वाटलं की काही ठिकाणी सुरुवात झाली, अगदी पोलीस अधिकाऱ्यांच्या घरात सुद्धा अँटी कोरोना पोलीस आलेले आहेत. मी काल ऑनलाईन बातमी बघताना आपले विश्वास नांगरे पाटलांना त्यांच्या घरात जाताना त्यांच्या अँटी करप्शन पोलीसने अडवलेले आहे की बाबा थांबा, बाहेरच्या बाहेर फोन तुमचा सॅनिटाईज करा, हात धुवा, आत आल्यानंतर पहिला आंघोळीला जा. हे फार महत्वाचं आहे. अँटी कोरोना पोलीस म्हणजे घरातल्या घरात आपण काळजी घेणं गरज आहे. आपल्या मातापित्यांची काळजी घेणं, विशेषतः ज्यांना हे काही विकार असतील, डायबिटीज असेल, हृदयविकार असेल, इतरही काही मधुमेह असेल, ते वेळच्या वेळेला औषध घेतात की नाही आणि त्यांची ही सगळी जी लेवल आहे, हे जे काही विकार आहेत ते मर्यादेच्या आत राहतात की नाही हे बघणं हे आपल्या घरातल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. काही ठिकाणी मला अशी मेसेज येत आहेत की लहान लहान मुलं आपल्या वाढदिवसाचे पैसे, आपल्या खेळण्यासाठी साठवलेले पैसे, कोणी सायकलसाठी साठवलेले पैसे, हे मुख्यमंत्री सहायता निधी देत आहेत. काय बोलायचं या मुलांना? कौतुक तर केलंच पाहिजे, आशीर्वाद तर दिलेच पाहिजे, पण मी या बाळगोपाळांना सांगतो की तुम्ही काळजी करू नका. अहो आम्ही आहोत, ही माझ्यासोबतची जी पिढी आहे ती समर्थ आहे आणि हे सगळं युद्ध चाललंय हे तुमच्या भविष्यासाठीच चाललेलं आहे. मला कल्पना आहे की पैसा पैसा करून ती एक गंमत असते, पैसा साठवणं आणि त्या साठवलेल्या पैशातून स्वतःसाठी या काही गोष्टी करणं. म्हणजे अनेक ठिकाणी घरात ह्या गोष्टी अशा आहेत की हट्ट नाही करायचा. आपल्या खाऊचा पैसा असेल, वाढदिवसाचा पैसा असेल, हा साठवत ते करायचं. तुम्ही नका करू, आम्ही आहोत, आपण खंबीर आहोत, सरकार खंबीर आहे, ही पिढी खंबीर आहे. आजसुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीला मदत येते. CSR फंड मग तिकडे चालतो इकडे चालत नाही, मला तर त्या राजकारणात जायचंच नाही आहे. पण CSR फंडासाठी सुद्धा आपण एक वेगळा निधी, त्याचा अकाउंट सुरू केलेला आहे. ज्यांना CSR म्हणून द्यायचं आहे मुख्यमंत्री सहायता निधीला, त्यांना CSR साठी एक वेगळा अकाउंट आपण उघडून दिलेला आहे. या सगळ्या गोष्टी करतो आणि त्याचबरोबरीने घरामध्ये राहून राहून थोडीशी एक अस्वस्थता येते, बेचैनी येते, काय करायचं कळत नाही, मग कोणाला विचारायचं, घरी कोण आहे. दोन गोष्टी आपण सुरू केलेल्या आहेत. एक तर खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये याची गरज नाही आहे, कारण महाराष्ट्र आपला हा सुसंस्कृत आहे. पण ज्या बातम्या येतात जगभरातून की घराघरामध्ये महिलांवरती अत्याचार किंवा हिंसाचार ह्या गोष्टी वाढत आहेत, महाराष्ट्रात असं होणार नाही. एक सुद्धा केस अशी होता कामा नये, अजिबात होता कामा नये. पण तरी देखील महिलांना मी विनंती करतोय की समजा दुर्दैवाने कुठे असा आपल्याला अनुभव आला तर 100 नंबर हा आपल्या मदतीसाठी आपण केलेला आहे. कुठे अशी जर का तुम्हाला वाटली की इकडे आपल्यावरती अन्याय होतो किंवा थोडंसं होतंय, मानसिक परिस्थिती मानसिक स्थिती थोडीशी इकडे तिकडे होते,
पण तिच्यासाठी ती सांभाळण्यासाठी आणि महिलांना रक्षण देण्यासाठी 100 नंबर हा आपण त्या सेवेसाठी देतो आहोत. दुर्दैवाने जर का अशी कुठे घटना घडत असेल तर 100 या नंबरवरती माझ्या माता भगिनींनी फोन करावा. तत्काळ आपलं महाराष्ट्र सरकार आपला भाऊ म्हणून आपल्या सोबत आपल्या मदतीसाठी धावून आल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सांगत असताना मी आणखीन 2 नंबर आपल्याला सांगतोय, कारण इतके दिवस घरी राहिल्यानंतर मन अशांत होणार, मनात बेचैनी वाढणार, एकटेपण वाटणार, काय करावं कळत नाही आहे, थोडंसं वैफल्य वाटणार, मग काय करायचं? तर त्याच्यासाठी सरकारने 2 नंबर आपल्यासाठी दिलेले आहेत. पहिला नंबर आहे तो मुंबई महापालिका आणि बिर्ला. अनेक स्वयंसेवी संस्था आपल्याला विविध रूपाने मदतीला येत आहेत. कोणी अन्नधान्य देत आहे, कोणी पैसे देत आहे, कोणी उपकरणं देत आहे, काही ह्या सेवा देत आहे. त्याच्यामध्ये बिर्ला आणि मुंबई महापालिका ह्या दोघांनी मिळून एक सेवा सुरू केलेली आहे. नंबर नीट लिहून घ्या, 1800 120 820 820 50 हे मुंबई आणि मुंबई महापालिका आणि बिर्ला यांच्या सौजन्याने आहे. दुसरा नंबर जो आहे त्याच्यामध्ये आपला आदिवासी विभाग आहे, त्या आदिवासी विभागाने एक जबाबदारी घेतले, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. त्यांच्यासोबत प्रोजेक्ट मुंबई ही एक संस्था आहे आणि दुसरी प्रफुल्ला, ह्या तीन जण मिळून त्यांनी सुद्धा ही एक सेवा सुरू केलेली आहे. तोही नंबर देतो, घ्या, 1800 102 40 40. तर असं हे आपण जे जे काय करता येणं शक्य असेल ते करतोय, पण तूर्त 3 मेपर्यंत बाकी सगळ्या गोष्टी ह्या लॉकडाऊनमधल्या तशाच बंद राहतील. कोणत्याही स्वरूपाचे धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक कार्यक्रम हे महाराष्ट्रामध्ये होणार नाही. कोणत्याही प्रकारची रेल्वे वाहतूक, विमानाची वाहतूक ही महाराष्ट्रात मुंबईत होणार नाही. वृत्तपत्र माझ्या बांधवांना त्यांना सांगतोय की काल मी काही जबाबदार संपादकांशी आणि व्यक्तींशी बोललो, त्यांच्याशी नीट त्यांना नीट समजून सांगितल्यानंतर त्यांनाही हे लक्षात आलेलं आहे. येत्या 2-3 दिवसात मुंबई पुणा वगळून इतरत्र महाराष्ट्रामध्ये आपण काय करू शकतो त्याच्याबद्दल आपण निर्णय घेतो आहोत. काळजी करू नका, सगळ्यांनाच कामं करण्याची इच्छा आहे. कोणालाच असं वाटत नाही आहे की हे बंधन आपल्याला फार हितकारक आहे, अजिबात नाही आहे. शेवटी बंधन टाकणं ही आनंदाची नाही तर अत्यंत क्लेशकारक गोष्ट असते. तुम्हाला मी उलटं मुख्यमंत्री म्हणून आणि सरकार म्हणून आमचं काम असं आहे की जास्तीत जास्त स्वातंत्र्य, एक मोकळेपण हे आपल्या जनतेला द्यावं, आनंद त्यांना द्यावा. पण ही परिस्थिती अशी आहे की सगळ्यांना बंधन आणण्याची एक विचित्र परिस्थिती या सरकारवरती आणि संपूर्ण जगावरती आलेली आहे. मला खात्री आहे की या सगळ्या गोष्टी आपण समजून घेत आहात. समजून घेतल्या नसत्या तर तुम्ही सहकार्यच केलं नसतं. विशेषतः जे इतर राज्यातले मजूरसुद्धा आहेत त्यांनी सुद्धा आता सहकार्य करण्याचं एकूण मला दिसतंय की ठरवल्यासारखं आहे, कारण ते सुद्धा शांत झालेले आहेत. त्यांच्यासाठी मी पुन्हा बोलतो की केंद्र सरकार के साथ हमारी बात चल रही है. आने वाली कुछ ही दिनों में मुझे पक्का भरोसा है, विश्वास है कि कुछ ना कुछ तो रास्ता निकल कर आएगा. और आप चिंता मत करो, महाराष्ट्र में आहिस्ते आहिस्ते हम काम शुरू करने जा रहे हैं. अगर संभव है तो आप आइए, काम पर लौट आइए, आपकी रोजी रोटी चालू रहेगी. और जिस दिन ये माहौल है ये खत्म हो जाएगा, मैं आपको वचन देता हूं कि आपके घर तक महाराष्ट्र सरकार आपको पहुंचाएंगी. लेकिन हम चाहते हैं कि आप जब भी घर जाएंगे पूरा परिवार आपका वहां होगा, आप यहां है, ये अच्छी बात नहीं है, मैं भी मानता हूं, समझता हूं. लेकिन जब भी आप घर लौटेंगे एक खुशी खुशी जाओ, डर कर नहीं जाना. वो भी डरे हुए हैं, आप भी डरे हुए हैं, आप उनको बता दीजिए मैं हमारे भाई हमारे महाराष्ट्र में हम हैं, महाराष्ट्र की सरकार हमारा अच्छा ख्याल रख रही है, आप चिंता ना हमारी चिंता ना करें, आपकी भी चिंता वहां की सरकार आपका ख्याल रख रही है, तो आप भी चिंता ना करें, लेकिन सब संभल कर रहिए. ये दिन कुछ ही दिनों का सवाल है, ये भी दिन निकल जाएंगे और फिर से मुझे पक्का भरोसा है खुशी की दिन लौट आएंगे. और इन शब्दों के साथ सबको मैं आभार व्यक्त करता हूं, धन्यवाद देता हूं.
सगळ्यांना जय हिंद जय महाराष्ट्र, लढायचंच आणि जिंकायचंच। कोरोना संक्रमण के चलते देश लॉकडाउन कर दिया गया है। ऐसे में गरीबों मध्यम वर्ग के लोग दो वक्त का भोजन तक नहीं कर पा रहे हैं। ऐसे में नाला सुपारा से वार्ड क्रमांक 81 के भाजपा के वार्ड प्रमुख राजू चंद्र